फाटल्या वर्सा आमी मुंबईच्यान आयिल्ल्या कांय कलाकारांचो विनोदी अभिनय पळोवन पोट धरून हाशिल्ली ते याद जाता तर सिद्धीबाई आणि हरशीं म्हणून त्या कलाकारांक गोंयकार सदांच पळयतात झी मराठी चॅनलाचेर आणि पोटांत गुळे येयसर आसतात. आमच्या ह्या प्रस्तावनेंतल्यान मुखार बशिल्ल्या सगळ्या मानेस्तांक कळ्ळेंच आसतलें की आतां माचेर कोण येवपाचे आसात ते. चला तर आम्हाला आता आत जाऊ द्या आणि चला हवा येऊ द्या. फक्त महाराष्ट्रांतच न्हय तर गोंयांतय तितलेच लोकप्रिय आशिल्ले चला हवा येऊ द्या फेम अभिनय सम्राट भाऊ कदम, भरत गणेशपुरे, कुशल बद्रिके आणि अभिनय सम्राज्ञी श्रेया बोगडे तुमच्या मुखार. जोरदार ताळयो. नमस्कार नमस्कार. आला आवाज आला. शाबास धन्यवाद. गोवाकर कसे तुम्ही? मजेत आहेत ना? मला ना कायम स्वरूपी गोवा आवडतो. इतकी मजा गोव्यात म्हणजे आमच्याकडे तर अशी चर्चा आहे का गोवा म्हणजे गोव्यातले लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पण मी म्हटलं तसं नाही. गोव्यातले लोक चांगले आहेत आणि आज आज रक्षक आपले पोलीस त्यांच्या समोर हा कार्यक्रम करतो त्याबद्दल लय आनंद झालेला आहे. खरं तर ही जी ट्रॉफी केलेली आहे इतकी सुंदर ट्रॉफी केलेली आहे म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळला असेल का बा असा हात आहे पोलिसांचा आहे ना, असं संरक्षण देत आहेत ते. पण लक्षात ठेवा तुम्ही जर गडबड केली तर तो असा हात कधी पण असा होऊ शकतो रापाक्षाची. आहे की नाही? पण मजा आली. आज मी गोव्यात आलो तर म्हणजे कसं आहे गोव्यात येण्यामागचं कारण जरा वेगळं आहे. मी म्हणजे लग्न करायसाठी गोव्यात आलो. नाही माझं नाही बरं. नाही तुम्हाला वाटलं माझं नाही म्हणजे कसं आहे तसा मी अजून तरुणच दिसतो म्हणा. म्हणजे आधी विचार केला तर कोणती पोरगी हो म्हणाल. म्हणजे उम्र 50 पार है लेकिन शक्ल है 30 जैसी. उम्र 50 पार है लेकिन शक्ल है 30 जैसी. मुझको अंकल कहने वाले धत तुम्हारी ऐसी की तैसी. असं मी माझ्या पोरासाठी पोरगी शोधायला आलो गोव्यात. म्हणजे काय आहे देवान दिलेलं घरी सगळं आहे पण आमच्या पोराचं लग्न जुळत नाही राव. काय करणार परेशान झालो म्हणून मी गोव्यात आलो. आता तुम्ही म्हणाल का गोव्यात लोक हनीमून करण्यासाठी येतात तुम्ही लग्न करण्यासाठी का आलेत? मी डबल गेम खेळलो. मी म्हणलं इथंच लग्न इथंच हनीमून एका तिकिटात 2 कामं झाले पाहिजेत. डबल तिकीट काढायची गरज नाही. तिच्यामुळे इथंच लग्न इथंच हनीमून बास. आता एक पोरगी आहे इकडे ते त्यांच्याकडे मी जाणार आहे पण म्हणजे स्वभाव माझा इतका काटकसरी आहे का त्या काटकसरीच्या पायीना मी एकच लेकरू होऊ दिलं दुसरं नाही. म्हणजे आता जो येईल तो माझ्या वंशाचा एकमेव दिवा आहे लक्षात ठेवा. मला लगीन करावं पाहिजे रेतीवाला नवरा पाहिजे. वा वा वा. नमस्कार पप्पा. त्यांना काय सांगितलं मी? काय? मी म्हणलं वंशाचा दिवा आहे. हा मग हे वंशाची काजळी आली. पप्पा काय बोलतोय तुम्ही? काय बोलतो? काय कुठे गेला होता तू? हा तुला सांगितलं ना माझा हात सोडायचा नाही माझा हात धरून धरून राहायचं म्हणून. हा माझं सोडा. हा. त्या समुद्रावर टक्का मका का बघत होते हो तुम्ही? तू बघितलं म्हणजे काय माझ्या डोळ्यांनी पाहिलं मी. ते नारळ पाणी पित होतो मी. नारळ पाणी. हा काय? हा तू काय करतो तिकडे? मी बघत होतो हा समुद्र किती उफाळलेला आहे तो. पोरी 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 बघत होतो समुद्र किनारी तू. पप्पा पोरा बरोबर असं बोलतात का? अरे कसं असतं बाळा हा. जेव्हा बापाचा जोडा पोराच्या पायात होते हा. ना तेव्हा ते बाप लेक नसतात तेव्हा मित्र होतात. मित्र तू माझा मित्र आहेस मित्र. हा मी काय बोलतो एवढं नाही लगे हात बीत टाकेपर्यंत. तसं नाही. मित्र म्हणजे याचा अर्थ तू पोरी पाहत होता है ना? नाही, तुला 1000 वेळा सांगितलं मी हे शिक्षण दिलं का तुला? तुला मी सांगितलं ना परस्त्री माते समान आहे. हा लावा तिथं पण तुमची सेटिंग लावा. आम्हाला सांगा परस्त्री माते समान. हे बघ तू ना ह्या प्रेमा चक्कर मध्ये पडू नको. इतका मारेल तुला लक्षात ठेव. ओ पप्पा प्रेमाचा व्हायरस ना पसरलाय सगळीकडं. तो त्याची लागण मला कधी होऊ शकते? अरे करोनाच्या आई हा ऐक बाळा काय माझ्याकडे ना हा जोडा आहे. जोडा हा अँटी व्हायरसचं काम करतो. हा 2-4 पडले ना की लगेच सगळे व्हायरस निघून जातात. ऐक एकदा काय? हे बघ आतापर्यंत तुझं लग्न जुळलं नाही 149 वेळा आपण जाऊन आलो रे. असं करू आता चांगलं वाग. आता त्यांच्या घरी जाऊया आपण. हा तिकडे चांगली पोरगी आहे नीट वाग. आज तुझं लग्न जुळलंच पाहिजे. हा पप्पा. ओके शांत बस. हा नमस्कार. कोणी आहे का? नमस्कार. वा, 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 क्या बात है क्या बात है. बढिया. नमस्कार नमस्कार. नमस्कार. काय नाव म्हटलात आपलं? मी भारत गणेशपुरे सर. वा वा. इथे कसं काय येणं केलं? ती तुमची मुलगी बघायची होती. माझी मुलगी म्हणजे काय ताजमहाल वाटली का तुम्हाला? तिकीट काढलं आणि आलात बघायला?
नाही नाही तसं नाही म्हणजे लग्नाची पाहणी करायला आलो होतो आम्ही. हा तुम्हाला सांगतो हा मुलगी जेव्हापासून लग्नाला काढली आहे ना हा मी हॉटेलचा वेटर झाल्यासारखं वाटतंय हो. का हो? दिवसाला 10 फॅमिल्या येतात हा. त्यांची उडबस चहा पाणी कांदे पोहे डिशा उचलून कंबरची डिशा वाईट झाली हो माझ्या. हा. काय सांगू तुम्हाला हे बघा आमच्याकडचे कांदे पोहे संपलेत तुम्ही निघा आता. नाही नाही तसं नाही तुमचा गैरसमज झालाय आम्ही हे कांदे पोहे चहा वगैरे घेऊन आलेलो आहे. तुम्ही कांदे पोहे घेऊन आलाय हो. 2 प्लेट आम्हाला द्या खूप भूक लागली. अहो तसं नाही आम्ही खाऊन आलोय. हा, म्हणजे पार्सल नाही आणलं आम्ही तुम्ही हे सगळं स्वतःच झालंय. खाऊन आलात. खाऊन आलो आम्ही. आता अशी फक्त पोरगी बघायची बस. वा वा अशी स्वाभिमानी माणसं हवी तो मला. मग अशा काय? घरात पोरीची सोयरीक जुळली पाहिजे. बस बस जुळणार, आज वा. जुळणार, आज जुळणार. हा, पोरीला बोलवतो हा. बोलो, बोलो, इर्षाद, इर्षाद. पोरी हा. ए सोनू ये ग. मारतील ते चल इकडे. हा, मला- येते ना येते ना ये बाळा ये. येते ना येते. गोऱ्या गोऱ्या गालावरी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. वा सुंदर आवाज. बाबा काय ए, सांगता ए, बाबा हा? अहो बाबा हे काय पोरगी मोकळ्या मनाची आहे. मन मोकळं आहे पोरीचं म्हणून असं लाऊड बोलते. आवाज हा, बाकी काय नाही. ओ बाप्पा कशाला बोलवलं मला एवढा वेळ हाका मारता येते. अगं तुला कधीपासून हाका मारतोय मी. कुठे आहेस तू काय करत होतीस. मला काय हाका वगैरे मारू नका माझा मोठा प्रॉब्लेम झालाय. काय झाला असा प्रॉब्लेम तुझा. माझा का नाही पप्पा मोबाईल मधला बॅलन्स संपलाय आणि मला तुम्ही एक गोष्ट सांगा एकच मेसेज 10 लोकांना एकत्र पाठवायचा असेल तर काय करायला लागते. बाळा ग्रुप करायचा 10 जणांचा व्हॉट्सअपला आणि सेंड करून टाकायचं. हा काय मेसेज तुला पाठवायचा आहे. जानू माझा मोबाईलचा बॅलन्स संपलाय 100चा रिचार्ज मार. पप्पा हे हा, 10 जणांना पाठवायचं. जानू तुमची पोरगी जानू म्हणते जानू. जानूवी तिची मैत्रीण आहे. तिला म्हटली 10 वेळा तुला सांगितलं 100चा रिचार्ज पाठव असं ती म्हणते. हो ना बाळा. लग्नाला आले ते ग बस. लग्नाला तुम्ही स्थळ बघायला आलायत का. वा वा मग ते म्हणतायत तेच बोलत होते मी. वा वा पप्पा म्हणजे आता माझं लगीन होणार. हो बाळा हो. होणार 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 म्हणजे कसं आहे प्रत्येकानं ईश्वरानं कसं प्रत्येकासाठी एक एक जोडीदार निर्माण केलेला आहे. खरंय तुमचं. हा? मी पण वर्षानुवर्ष माझ्या जोडीदाराची वाट बघत होते. आज माझा जोडीदार येईल उद्या येईल. कुठे गेला हा काळ तोंड्या. काय करत असेल हा माकड तोंड्या. या डुकराने आत्महत्या वगैरे तर नाही ना केली? पप्पा काय असं बोलते अहो काय माझे अहो, काय बोलते ही पोरगी तुमची. नाही ती असं म्हणते की ती खूप वाट बघत होती. हो खूप वाट बघत होती. अगदी चातक चोचीने वाट हो ग बसा काय वाटेल ते बोललेलं ऐकून घेण्याने सांगून ठेवतो. काय पण काय बोलतो चाचक चोच काय हे काय बोलतात मला चाचक चोच. आपण काय चाचक चोच आहोत का. अरे तसं नाही रे बाबा चाचक चोचीना म्हणजे खूप लय वाट बघत होती पोरगी असं त्यांचं म्हणणं आहे. उपमा दिली त्यांनी उपमा. असं सॉरी सॉरी. तर ओळख करून देतो. ही माझी मुलगी सुंदर आहे ना. वा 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 अहो खूप सुंदर ही आहे. मुलगी पप्पा हा? हे म्हणजे असं झालं कावळ्याच्या थव्यात बदक. खबरदार जर परत माझ्या मुलीला तुम्ही कावळा म्हणालात तर. पप्पा तुम्हाला बोलतायत ते कावळा. मला हा. तुम्ही नाही, निघा आम्हाला सोयरीक नाही नाही, जुळवायची. नाही, तुम्ही निघा. तोंडातून हे स्थळ आम्हाला नकोच. ऐका ऐका तुम्ही जशी उपमा दिली ना चाचक चोचीची हा. तशी त्यांनी पण बदक कावळ्याची उपमा दिली. उपमा उपमा सगळं. उपमा आहे. हा. अच्छा मग हरकत नाही. चांगलं चांगलं चांगलं. तर पोरीला तुम्हाला काही विचारायचं असेल वा, तर वा, मस्त मस्त पोरगी आहे हो. तुमची. वा, हा. मुलीविषयी सांगायचं झालं तर मुलीला मी तळहाताच्या फोडासारखं वाढवलंय. फोड लय मोठा झाला आता. ओ काय बोलताय. नाही नाही म्हणजे एवढी मोठी मुलगी झाली असं हा, म्हणायचं. लग्नाला तुम्ही वाढवलं म्हणजे आई वगैरे आहे का नाही. हा ना म्हणजे बघा हो. आहे ना, म्हणजे आता तिची तुमचं पण आई- आईचं पण कॉन्ट्रीब्युशन असेल ना वाढवण्यात. तिच्या आईविषयी काय सांगू. नंतर येऊ का आम्ही. नाही सांगतो. सांगतायत हा, सांगतायत. अच्छा, सांगतो आहे. ओके ओके हा, ही एवढीशी होती हा हा. तेव्हा हिची आई सोडून निघून गेली आम्हाला. अरे अरे आईला लहानपणीच देवाज्ञा झाली. नाही हा तिचं एक लफडं होतं ती आम्हाला सोडून गेली. हा अरे काय खानदान आहे का काय. कुठलं खरा नाही म्हणजे मला सांगा तुम्ही तवापासून लग्नच केलं नाही. हा मग तुम्ही इतकी वर्ष कसं काय भागवलं. हे आपलं हिला वाढवलं कसं काय वाढवलं. वाढवलं वाढवलं त्याग मुलीसाठी त्याग केला.
वा याला म्हणतात बाप खरंय. बाप. मला खूप वेळ तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे खरं तर, हा, विचारा, म्हणजे विचारा. गैरसमज करून घेऊ नका, नाही, नाही, पण शंका मनात आली म्हणून विचारतो. विचारा. तुमच्या दोघांमध्ये हा. नवरा मुलगा कोण आहे? पप्पा हा. हाच तर प्रश्न मला कधीपासून पडलाय काय? की नवरा मुलगा आला नाही का यांच्या बरोबर. काय हो? अहो हे काही विचारणं झालं काय म्हणजे काय ए काय चाल असं काय नाही. मी आहे मी स्वतःच काय हाय तुम्ही आहात ना, हा. पप्पा. असू दे बाळा, पदरी पडलं पवित्र झालं म्हणायचं. हा? हा तुमचा मुलगा आहे का? हो. वा वा. तुम्ही ह्याच्या वेळेला हनीमूनला वेस्ट इंडिजला गेला होतात काय हो? नाही भाऊ असं काही नाही. मग हा क्रिस गेल कसा काय झाला? पप्पा हा? ग्रीस गेल नाही, मग? त्याच्याकडे नीट बघा, ग्रीस गेल वाटतोय तो. बाबा काय चाललंय अरे तारीफ करते तुझी. नाही कसं झालं तुम्हाला सांगतो मी. म्हणजे कसं आहे त्याच्या आईच्या गालावर ना एक तीळ होता आणि मला तो तीळ जाम आवडत होता. म्हणजे माझी इच्छा होती की माझ्या होणाऱ्या पोराच्या गालावर पण असं तीळ असला पाहिजे. तर माझी इच्छा इतकी प्रबळ का डायरेक्ट काळ्या तिळाचा लाडूच झाला आम्हाला. म्हणजे मी सावळ आहे. हा. हे समोर दिसते ना तो तीळ आहे तीळ. आतून गोराच आहे मी. अच्छा. यांच्यामुळे झालंय असं आवडीमुळे. मी काय म्हणतो, हे तिळगुळाचा तुमचा समारंभ संपला असेल तर आपण महत्वाचं बोलूया का? हो. बाळा तू काय शिकलीस? 12वी वा वा वा. आणि पुढे काय करायचा विचार आहे? BBA. BBA म्हणजे काय? बॉयफ्रेंड की बाइक पर आइश. बॉयफ्रेंड की बाईक पराश काय बोलते? अहो अहो म्हणजे BBA म्हणजे ये जिसकी होने वाली BBA ना, म्हणजे तुमचा मुलगा तो हिचा बॉयफ्रेंडच झाला ना. बॉय आहेस ना? हा, म्हणजे काय? हा, तेच. तर ते BBA तर ती बॉयफ्रेंडच्या बाईकवर बसून ऐश करणार. अच्छा म्हणजे तुझ्या बाईकवर बसून असं, असं अहो आम्ही काय अपेक्षा करणार आहोत दुसरे? आमचं साधं कुटुंब, साधं घर आमचं. बरं तुमचं काय व्यवसाय आहे? मी कंडक्टर होतो. वा वा. म्हणजे घंटी मारायची सवय असेल यांना? हा? म्हणजे टनटन. आता- वा म्हणजे आता विचारायचं म्हणजे पोलीस चाल चलन कसं आहे पोरीचं? अहो मुलीचं चालचलन काय विचारताय? म्हणजे? माझी मुलगी म्हणजे हात दाखवा गाडी थांबवाय. काय? तुम्हाला सांगतो एरियात एवढी फेमस आहे, कधी कुणाला नाही म्हणाली नाही. काय बोलता? मदतीला मदत. मदतीला हा. कायम तिचा हात पुढे. तुम्हाला सांगतो तुमचं लग्न झालं ना एकदा हिच्या बरोबर, तुम्ही हिला सासरी घेऊन गेलात आणि परत जर तुम्ही एकटे इथे आलात आणि विचारलत ना एरियात कुणालाही की इथलं फेमस काय, तर कुणीही सांगेल तुम्हाला फेमस होतं ते तर तुम्ही घेऊन गेलात. आता इथं काय मजा? मजा. काय बोलताय? मजा फेमस होतं घेऊन गेला. हे काय बोलताय तुम्ही? हे मदत करणार मदत करणार असं कोण आता इथे? अच्छा. अजून काय खासियत? मुलगी तुम्हाला सांगतो एका शब्दाने कधी काय बोलायची नाही माझी. वा. परवा एक बंगाली माणूस हाताला धरून झाडाच्या मागे घेऊन गेला, मुलीने एक शब्द काढला नाही माझ्या. काय बोलता काय तुम्ही? तुम्ही काय बोलली का नाही तू? अहो असं काय हा. करता? तो बंगाली होता का नाही? हा. मग मला बंगाली येत नाही आणि मराठी आहे की नाही, तर त्याला मराठी येत नव्हतं. मग मी म्हटलं बोलून काय फायदा? बरोबर आहे. हिला बांगाली येत नाही मग कसं बोलेल त्याच्याशी? मला तर वाटतं प्रत्येक माणसाला एकतरी परकीय भाषा यायलाच पाहिजे. अरे हे हुकलेली बंगाल आपल्याच देशात आहे. परकीय काय परकीय? बंगाल भारतात आहे. मग कधी आला? कधी आलं काय? अरे इथंच आहे पहिल्यापासून. कधी आलं? कधी मला आलं? नाही माहिती. हा. बरं ते परकीय भाषा यायलाच पाहिजे. आता झाडाच्या मागे त्या माणसाशी काय बोलेल ती? काहीतरी बोलली पाहिजे ना, म्हणून गेलती ती. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला काय वाटतं माहितीये की नाही, की प्रेमाला ना भाषा नसते. खरंय. प्रेम आहे ना मुख असतं. मुख असं डायरेक्ट. आणि ते परकीय भाषेचं तुम्ही बोलत होतात, हा. तुम्हाला येते का एखादी परकीय भाषा? अरे माझी काय फाडफाड बोलतो मी. अरे वा, इंग्रजी जमते? इंग्रजीचं काय घेऊन बसलात तुम्ही? आग्रह केला तर देशी पण घेतो मी. नाही म्हणजे त्यांचं काय बोलले? नाही त्यांचं म्हणणं असं आहे का बाबा आग्रानं तुम्ही बोलायला लावली तर देशी भाषा पण मी बोलू शकतो. पाडपाड अच्छा. आणि कसं आहे देशी स्वस्त आहे ना, सोपी भाषा आहे ना, त्यामुळं सोपी भाषा आहे. फेनी देशी आपलं. बरं मला जरा मुलाविषयी विचारायचं होतं की काय बाळा, मग कसं तुला काय आवड आहे, कसला छंद आहे, काय करतोस तू? हा आमचा मुलगा
MR आहे. अरे वा, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह. वा छान हट, हट. मेडिकल नाही ते नाही तो मग मोबाईल रिपेअर MR. मोबाईल रिपेअरिंगचं दुकान आहे त्याचं, मोठं दुकान आहे त्याचं. धाबाचं हा? मोठं. हा मग अहो मग तुम्ही MR मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला हेड असं का म्हणालात? कसं आहे, सिंपल आहे, तुम्हाला सांगतो. मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला असं तिची बॅग घेऊन दारोदार भटकावं लागतं. हा, हे आहे की खरंय, नाही? खरंय. इकडे औषध विक, तिकडे औषध विक. पण मोबाईल रिपेअर तिकडे लोक आहेत. हा आमचा पोरगा एका जागी बसतो आणि सगळे लोक त्याच्याकडे येतात आणि मोबाईल रिपेअर करतात. श्रेष्ठ कोण झालं? बरोबर आहे. हा मग? वा वा अच्छा वा, अच्छा. वा. तुमच्या पोरीला काय आवड आहे? अहो संगीत फार आवडतं तिला. हा. खूप आवडतं संगीत. हा. तुमच्या मुलाला इंटरेस्ट आहे का संगीतात? मला जाम इंटरेस्ट आहे संगीतात. मग आता सोडलं. हा? ती आमच्या शेजारच्या बंड्याबरोबर पळून गेली ना, कोण? त्यामुळे दिलंच सोडून संगीताला. काय काय बोलताय काय? नाही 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 नाही, म्हणजे संगीताचा क्लास लावलेला होता पण तो बंड्या झाला. आपलं हे बंद झाला. हा. तो क्लास बंद झाला म्हणून अच्छा. त्याने सोडला. असं म्हणजे तुमच्या पोरीला संगीत येते तर एखादं गाणं वगैरे म्हणून दाखव बाळा. हा बाळा, का नाही घे एखादं गाणं. वा. काळी 2. आहेत ना काळी दोघं आहेत हा, ऐकलं तेच. आपलं पप्पा हे. काय बोलताय तुम्ही? ऐकायला माणसं काळी 2. हा, अच्छा. वा, काय आवाज. वा. क्या वा, बात है, वा, क्या वा, बात वा. बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी यहाँ बिजली खड़ी, वाह, वाह, वाह। नैनों में चिंगारियाँ, गोरा बदन चोलो की लड़ी है, वाह, वाह, वाह। गिरी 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 आ। वा. बघितलं हा? बघितलं बघितलं ऊर्जा ऐक- बघितलीत? ऊर्जा गाण्यातली. हा? अहो पाणी गरम होईल हिच्या आवाजाने, ह्या ऊर्जेने. नाही होईल. अरे माझं रक्त गरम झालं. पाण्याचं काय घेऊन बसलं तुम्ही? मग काय तर. हा? पप्पा पप्पा मला आवडली पोरगी. पसंत आहे पसंत आहे. बस बस हा, बस. आम्हाला पण मुलगा पसंत आहे. आपण सुपारी फोडून टाकू, तातडीने लग्न करून घेऊ. अरे पण नाही नाही, आता म्हणजे आता आवड निवड झाली तर मी काय बोलणार आहे म्हणा. पण म्हणजे पण कसं कोण आहे, लागतं? जमाना पुढे गेलेला आहे. सगळ्या खरंय. गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत. खरंय, मग खरंय. मागं पुढे काय टेन्शन नको. हो, हो. म्हणून एक सहज विचारतो, राग मानू नका. नाही अहो काय राग Please, मानू. म्हणजे- आता आपले संबंध जुळणार आहेत. राग आता काय म्हणजे ठेवायचा? जमाना असा फॉरवर्ड झालाय म्हणून विचारतो बरं. विचारा विचारा. लग्नाआधी तुमच्या मुलीचं काय अफेअर वगैरे नाही म्हणजे असेल तर सांगा. म्हणजे अहो, असं- काय बोलताय काय तुम्ही? पप्पा तुमच्या हाडेला काय जीभ? नाही, पप्पा. नाही, चुकलं तुमचं. काय बोलताय ते? हा पप्पा अगं बाळा पण नाही पप्पा थांबा. अरे सहज विचारलं मी. हा हा तुमचं बरोबर आहे मामनजी. कसं आहे ना, मला पण हे नातं अविश्वासाच्या जोरावर नाही बांधायचं. शेवटी कसं आहे, कुठलं पण नातं हे पारदर्शी असायला हवं, वा. नाही का? कारण शेवटी संसाराची माळ ही विश्वासाच्या बारीक धाग्याने माळलेली असते. खरे. वा करेक्ट. पप्पा द्या. अरे हे वा. घ्या. अरे शगुन क्या बात. वा वा वा. हे 3 तांदळाचे दाणे आणि 200 रुपये. हे काय बेटा, तांदळाचे दाणे कशाला हे? नाही, मी सगळं सुटसुटीत करून सांगते. हा हा. कसं आहे ना, मी प्रत्येक वेळेला जेव्हा एक बॉयफ्रेंड सोडते ना, तेव्हा त्याच्या नावाचा एक तांदूळ बाजूला काढून ठेवते. तर हा पहिला जो आहे ना, हा. तो सनीच्या नावाचा हा. आहे, दुसरा राहुलच्या आणि तिसरा मंग्याच्या. 3 बॉयफ्रेंड हे पोरीला. 3 पप्पा गप्पा बसा तू. काय गप्पा बसा गप्पा बसा. गप्पा बसा सांगतोय ना तुम्हाला. हा? हे बघा, प्रामाणिकपणा हा नात्याचा आत्मा असतो. तिनं प्रामाणिकपणे कबूल केले की 3च तांदूळ होते. नाहीतर आपण तरी कुठं धुतल्या तांदळासारखे आहोत. हा? मग कबूल केलं. काय हरकत नाही, काय हरकत नाही. ओके ओके. पण हे 200 रुपये कशाचे? ते काय झालं, ते जे तांदूळ जमा झाले होते ना, त्यातले 5 किलो आम्ही विकले, त्यातले ते 200 रुपये. एक बॉयफ्रेंडचा एक दाणा 5 किलो तांदूळ विकले. अरे मग हे 3 तरी कशाला ठेवले? ती म्हटली परत 5 किलो जमा झाले की विकू. अशी पोरगी माती मारता आमच्या. खरंच खूप मजा आली. पोट धरून हसूंक मेळ्ळें. आता ह्या पुरस्कार सुवाळ्याक खऱ्या अर्थान रंग भरपाक लागलो अशें म्हणपाक हरकत ना. हय सिद्धी, खरें तुजें. हे कलाकार
परतूनय एक फावट कांय खिणां भितर आमचे मदीं येवपाचे आसात आमकां हांसोवपाक. आता भेटूया ASI कॅटेगरीतले पुरस्कार. आयोजकांचे प्रतिनिधी राजश्री क्रिएशन्सचे रामा नायक हांचे कडेन हांव मागता तांणी हेड कॉन्स्टेबल कॅटेगरीतलो पुरस्कार भेटोवंक पणजी शाराचे मेयर उदयबाब मडकयकार हांकां घेवन माचयेर येवचें. राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशन्सचो स्वाभिमान 2020च्या ASI कॅटेगरीतलो पुरस्कार फावो जाता ASI शोभा काणकोणकार हांकां. शोभा विश्वास काणकोणकार, जल्म पैंगीण काणकोण हांगा 13 फेब्रुवारी 1961 दिसा. एका काळार राष्ट्रीय कबड्डी खेळांत विशेष प्राविण्य दाखयलां. खूब ल्हान पिरायेचेर पुलीस खात्यांत रुजू जाल्यांत. घरांतली सामाजीक लागणुकेची परंपरा पुलीस सेवेच्या माध्यमांतल्यान मुखार व्हरता. फाटली 38 वर्सां सरकारी खात्यांत वावुरता. वाळपयच्या पुलीस प्रशिक्षण केंद्रांतल्यान प्रशिक्षण घेतल्या उपरांत वेगळ्या पुलीस स्टेशनांनी काम करून पणजे क्रायम ब्रँचांत कांय काम केलां आनी उपरांत खऱ्या अर्थान कुंकळे पुलीस स्टेशनाचेर बदली जातकीर तांच्या वावराक खरो नेट आयला. उपरांत लेडी हेड कॉन्स्टेबल म्हणून तांकां बडटी मेळ्ळ्या. साबार गुन्यांवाच्या तपासांत तांणी मोलाची भुमिका वटयल्या. उपरांत लेडी असिस्टंट सब इन्स्पेक्टर म्हणून बडटी मेळोवन मडगांव पुलीस स्टेशनार येरादारी विभागांत तांची नियुक्ती जाल्या. विंगड अशा महत्वाच्या समारोहांनी येरादारीची चोख वेवस्था सांबाळपाचें काम तांणी केलां. तांच्या वावराची आनी धडपडीची दखल घेवन साबार संस्थांनी तांचो भोवमान केला. सद्याक मडगांव पुलीस स्टेशनाचेर बायला विभागांत असिस्टंट सब इन्स्पेक्टर म्हणून वावुरतात. मागता उदयबाब मडकयकार हांच्या कडेन तांणी ASI शोभा काणकोणकार हांचो राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशन्सचो स्वाभिमान 2020 पुरस्कार भेटोवन भोवमान करचो. उपकारी उदयबाब पुरस्कार भेटयल्ले खातीर आयोजकांचे प्रतिनिधी प्राजक्ताबाई निगळे हांचे कडेन मागता तांणी ASI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार भेटोवंक लोकमत दिसाळेचे संपादक राजूबाब नायक आनी कोंकणी भाशा मंडळाचे अध्यक्ष चेतन बाब आचार्य हांकां घेवन माचयेर येवचें. राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशनचो स्वाभिमान 2020च्या ASI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार फावो जाता ASI श्याम देसाय हांकां. श्याम बाळकृष्ण देसाय. श्याम देसाय हे मडगांवां येरादारी विभागात असिस्टंट सब इन्स्पेक्टर, गांव देळे काणकोण. गोंय पुलीस सेवेत 31 मे 1984 पुलीस कॉन्स्टेबल म्हणून रुजू जाले आनी प्रशिक्षणा उपरांत गोंय राखीव पुलीस आल्तीन हांगा 3 वर्सां खातीर नियुक्ती जाली. ते उपरांत सांगे पुलीस स्टेशनाचेर 7 वर्सां, काणकोण पुलीस स्टेशनाचेर 5 वर्सां, कुंकळी पुलीस स्टेशनार 4 वर्सां तांणी आपली सेवा दिल्या. 2002 वर्सा तांच्या प्रामाणीक वावराची दखल घेवन खात्यान तांकां हेड कॉन्स्टेबल म्हण पट्टी दिवन मडगांवां येरादारी विभागात तांची नियुक्ती केली. थंय तांणी 5 वर्सां वावर केला आनी उपरांत मायना कुडतरी पुलीस स्टेशनार 2 वर्सां, तळपण पोस्टल सेक्युरिटी पुलीस स्टेशनार 4 वर्सां आनी सद्याक मडगांवां येरादारी विभागात फाटली 4 वर्सां सावन कार्यरत आसात. 2018 वर्सा तांकां असिस्टंट सब इन्स्पेक्टर म्हणून बडटी मेळ्ळी. मागता राजू बाबा कडेन चषक भेटोवन आनी चेतन बाबा कडेन मानपत्र भेटोवन तांचो भोवमान करचो. भोव उपकारी राजूबाब चेतन बाब पुरस्कार भेटयिल्ले खातीर आनी ASI श्यामबाब देसाय आनी तांची घरचीं हांकां पुरस्कार स्विकारिल्ले खातीर. आयोजकांचे प्रतिनिधी क्षितिजा गांवकर हांचे कडेन मागता की तांणी ASI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार भेटोवंक एक्स मेयर बेळगांवचे श्री विजय मोरे तशेंच MD विशाल इन्फ्रानीट प्रायवेट लिमिटेड श्री विजय पाटील हांकां घेवन माचयेर येवचें. राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशनचो स्वाभिमान 2020च्या ASI कॅटेगरींतलो पुरस्कार फावो जाता ASI सुरेंद्र कोमरपंत हांकां. पंधरा जुलै 1981 दिसाक पुलीस कॉन्स्टेबल म्हणून पुलीस सेवेत रुजू. GRP कॅम्प आल्तिनो, दीव पोलीस स्टेशन, ट्रॅफिक एज्युकेशन सेल पणजे, मडगांव टाउन पोलीस स्टेशन, फोंडा पोलीस स्टेशन, वेर्णा पोलीस स्टेशन, स्पेशल ब्रांच सेंटर मारगांव सारख्या साबार पोलीस स्टेशनांनी तांणी आतां मेरेन वावर केला.
साबार गुन्यांवात तपासाच्या नदरेन तांणी आतां मेरेन प्रामाणीकपणान आनी तळमळीन मोलादीक सेवा दिल्या. 2001 वर्सा हेड कॉन्स्टेबल म्हणून जाल्यार 2013 वर्सा असिस्टंट सब इन्स्पेक्टर म्हणून तांकां बडटी मेळ्ळ्या. आतां मेरेन तांकां तांच्या वावराची दखल घेवन 42 गूड सर्व्हिस टिकेट्स आनी कमेंडेशन सर्टिफिकेट्स फावो जाल्यात. सद्याक स्पेशल ब्रांच सेंटर मारगांव हांगा आपली भोवमोलादीक सेवा ते समाजाक दिवपाचो वावर करतात. श्री विजय मोरे आणि श्री विजय पाटील हांच्या कडेन मागता की तांणी ASI सुरेंद्र कोमरपंत हांचो राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशनचो स्वाभिमान 2020 पुरस्कार भेटोवन भोवमान करचो. ह्या सुवाळ्याक खासा बेळगांवच्यान आयिल्ले आमचे मानेस्त सोयरे विजय मोरे आणि विजय पाटील हांचे आमी उपकारी. त्याच प्रमाणे पुरस्कार स्विकारिल्ले खातीर ASI सुरेंद्रबाब कोमरपंत आणि ताची घरची हांचे हांव उपकारी. गणपती बाप्पा भिन्नटांगण बनीन चरण जोयान पाहिन पतरे पूजन भायवाणी मणे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव नित्यानंदं तमेव तमेव सर्वं मम देवं अच्युतं केशवं सतप्रज्ञानादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा आता भेटूया PSI कॅटेगरीतले पुरस्कार. आयोजकांचे प्रतिनिधी बाबराज निगळे हांचे कडेन मागता तांणी PSI कॅटेगरींतलो पुरस्कार भेटोवंक फाटल्या वर्सा स्वाभिमान पुरस्कार फावो जाल्ली गोंयची लेडीज सिंगर म्हणून जांकां पाचारूं येता ती सुनीता सावंत तांकां घेवन माचयेर येवचें. सुनीताबाईचें नांव आयकतकीच व्हडल्या व्हडल्या गुन्यांवकारांच्या काळजांत धस जाता अशे तरेचें एक व्यक्तिमत्व. आनीक ह्या कॅटेगरींतलो राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशन्सचो स्वाभिमान 2020 चो PSI कॅटेगरींतलो पुरस्कार फावो जाता PSI पेद्रो फर्नांडीस हांकां. पेद्रो आंतोनियो एलियस पीटर फेर्नांडीस. पीटर बाब फेर्नांडीस. 22 मे 1960 दिसा जल्म. 23 जुलै 1979 दिसा 19 वर्सां पिरायेचेर पोलीस कॉन्स्टेबल म्हूण रुजू. 1980 मडगांव पोलीस स्टेशनार नियुक्ती. उपरांत सांगे पोलीस स्टेशन, कुडचडे, केपें, फोंड्या, स्पेशल ब्रांच कुडचडे, ट्रॅफिक सेल कुडचडे आणि रीडर टू SP साऊथ गोवा मडगांव म्हणून जबाबदाऱ्यो सांबाळ्ळ्यात. 13 मार्च 2000 दिसा हेड कॉन्स्टेबल, मागीर असिस्टंट सब इन्स्पेक्टर, मागीर पुलीस सब इन्स्पेक्टर आणि सद्याक स्पेशल ब्रांच कुडचडे हांगा पुलीस सब इन्स्पेक्टर म्हण वावर. फाटली 4 दशकां प्रामाणीकपणान वावर करता आणि साबार गुन्यांवांच्या तपासात तांणी मोलादीक भूमिका निभायल्या. तांच्या वावराची दखल घेवन तांकां खात्याचे वतीन साबार पुरस्कार आणि भोवमान प्राप्त जाल्यात. 19 डिसेंबर 2002 दिसा तांच्या प्रामाणीक सेवेच्या भोवमानाक चीफ मिनिस्टर्स पुलीस गोल्ड मेडल तांकां फावो जाला. तशेंच DGP's इन्सिग्निया पुरस्कारूय फावो जाला. उपकारी सुनीताबाई सावंत पुरस्कार भेटयल्ले खातीर आणि PSI पेद्रोबाब फर्नांडीस आणि ताची घरकान्न पुरस्कार स्विकारिल्ले खातीर. आतां भेटूया PSI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार. आयोजकांचे प्रतिनिधी प्रतिभाबाई निगळे हांचे कडेन मागता की तांणी PSI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार भेटोवंक गोवा स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे अध्यक्ष गणेशबाब शेटगांवकार हांकां घेवन माचयेर येवचें. गोंय राज्याचे मानादीक मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आमचे मदीं पाविल्ले आसात. जोरदार गोंयकारांचे वतीन तांकां येवकार दिवया ह्या माचयेचेर. तुमकां येवकार सर. राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशन्सचो स्वाभिमान 2020 PSI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार फावो जाता PSI रत्नाकर कलंगुटकार हांकां. भोवमान स्विकारूंक येतात PSI रत्नाकर कळंगुटकर. 3 एप्रिल 1997 दिसाक पुलीस खात्यांत पुलीस कॉन्स्टेबल म्हणून रुजू जाले.
2006 वर्सा तांकां पुलीस सब इन्स्पेक्टर म्हणून तांची थेट नियुक्ती जाली. आतां मेरेन 22 वर्सां आनी 10 म्हयन्यांचो तांचो नितळ रेकॉर्ड आसा. एक प्रामाणीक निश्ठावान पुलीस अधिकारी म्हणून तांची वळख आसा. तांचो लोकसंपर्क खूब व्हड आसा. आतां मेरेन फोंडा टावन पुलीस स्टेशन, पणजी टावन पुलीस स्टेशन, म्हापसा पुलीस स्टेशन, कुडचडें पुलीस स्टेशन, पणजी हेडक्वॉर्टर्साच्या साबार पुलीस स्टेशनांनी तांणी काम पळयलां. लिगल अँड विजिलन्स पणजी मुख्यालयांत वावुरतना तांणी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आनी हेर कोर्टांतल्यो केसी हुशारकायेन सांबाळ्ळ्यात. तांच्या वावराची दखल घेवन सरकारान तांकां 2017 वर्सा DGP's इन्सिग्निया मेडल जाल्यार 2019 वर्सा चीफ मिनिस्टर पुलीस मेडल भेटोवन तांचो भोवमान केला. भोवपकारी गणेशबाब शेटगांवकर पुरस्कार भेटयल्ले खातीर आनी PSI रत्नाकरबाब कलंगुटकार पुरस्कार स्विकारले खातीर. आता भेटूया PSI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार. आयोजकांचे प्रतिनिधी बाय प्राजक्ता निगळे हाचे कडेन मागता. तांणी PSI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार भेटोवंक स्वाभिमान सुवाळ्याचे मुखेल आश्रयदाते संदीप बाब जयस्वाल, आधार दिवपी बिझनेस हेड आदानी, त्याच प्रमाणे IFBचे प्रतिनिधी अतुल बाब बापट हांकां माचयेर घेवन येवचे. अतुल बाब बापट आणि संदीप बाब जयस्वाल. राज हाऊसिंग प्रस्तुत राजश्री क्रिएशनचो स्वाभिमान 2020च्या PSI कॅटेगरींतलो फुडलो पुरस्कार फावो जाता PSI सुनैना साळगांवकर हांकां. सुनैना रवी साळगांवकर, पुलीस वायरलेस कंट्रोल रूम, कम्युनिकेशन युनिट, पुलीस हेडक्वॉर्टर्स पणजी गोंय हांगा पुलीस सब इन्स्पेक्टर वायरलेस म्हण वावरतात. पयलो वाडो मोर्जे पेडणे हो तांचो गांव. गव्हर्मेंट पॉलिटेक्निक दिवचले हांगच्यान 2005 वर्सा डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनियरिंग ही पदवी घेतले उपरांत 5 मार्च 2007 दिसा असिस्टंट सब इन्स्पेक्टर वायरलेस ऑपरेटर म्हूण पुलीस खात्यांत रुजू. उपरांत तांणी फोंड्या आनी म्हापसा वायरलेस स्टेशन हांगा वावर केला. 9 डिसेंबर 2016 दिसा पुलीस सब इन्स्पेक्टर म्हण तांकां बडटी मेळ्ळी. सद्याक पुलीस वायरलेस कंट्रोल रूम ॲट पणजी हांगा तांचें पोस्टिंग आसा. युनिट इन चार्ज ऑफ कम्युनिकेशन युनिट PHQ पणजी हांगा जापसालदारकेन पुलीस इन्स्पेक्टर हो ताबो तांच्या कडेन आसा. पुराय गोंयभरच्या 34 पुलीस वायरलेस स्टेशनची कंट्रोलिंग ऑफिसर म्हण ती प्रभावीपणान जापसालदारकी सांबाळटात. धन्यवाद अतुलजी बापट आणि जयस्वालजी. त्याचप्रमाणे PSI सुनैना साळगांवकर आणि परिवाराचो आमी उपकारी पुरस्कार स्वीकारिल्ले खातीर. मागीर परतून एक फावट आमी मन रिजवणा कडेन वळया न्हय. कला एकस्तंभ फातोड्डे पंगडान कोंकणी भाशा मंडळ निर्मीत शाणी मस्ती सीडींतल्या मम्माचो पदर ह्या गिताचेर सादर केल्लो पंगड नाच पळोवया. आणि ताचे उपरांत दिल ठाम के बैठो तुमचे खातीर खास कितें तरी आसा पळोवया. रे प म गरे गरे सा सा न न न न न न मम्माच्या पदराची मम्माच्या पदराची तरा तरांची रूपा मम्माच्या पदराची तरा तरांची रूपा शिमोड पुसता लेस जाऊन केन्ना पुसता दुखा मम्माच्या पदराची तरा तरांची रूपा मम्माच्या पदराची माथ्यार नाचता पावस रिमझिम माथ्यार नाचता पावस रिमझिम पदर जाता सत्री तुवालो भिजलेल्या आमच्या आंगा गुटलो तोच जाता वालो
पदराची बाबाच्या रागाड पदर पड्डो ढाल बाबाच्या रागाड पदर पड्डो ढाल कुडकुडताना राती कडेन तोच जाता शाल तोच जाता शाल मम्माच्या पदराची तरातरांची रूपा मम्माच्या पदराची लाईट वताच रातीक लाईट वताच राती कडेन पदर आयलो फॅन मम्मा तुजो पदर मागे इट्स पॅकेज ऑल इन वन इट्स पॅकेज ऑल इन वन भूमी धरुनी बसली सभा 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 सभे मांडार देवा बाप्पा उभा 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 बारीक चाल चमकता काळकी झाली रातो काळकी झाली रात राया बारीक चाल चमकता काळकी झाली रातो काळकी झाली रात राया बारीक चाल चमकता काळकी झाली रात दवरण्याचो घाट राया चुकले आम्ही वाटो चुकले आम्ही वाट राया पर्वतार चाफरे फुलला राजा तुका घर रे आफयला पर्वतार चाफरे फुलला राजा तुका घर रे आफयला चाफरे फुलला राजा तुका घर रे आफयला पर्वतार चाफरे फुलला राजा तुका घर रे आफयला नमस्कार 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 तुमच्या चरणी नमस्कार बाबा हवालदारा आला निखंडार सभे केला नमस्कार आला निखंडार सभे केला नमस्कार आला निखंडार शोभे केला नमस्कार आला निखंडार शोभे केला नमस्कार आला निखंडार शोभे केला नमस्कार बाबा हवालदारा तू गावचे गावकरा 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 बाबा हवालदारा तू
गावान गावचो पारपती रे गावान गावचो पारपती गावान गावचो पार्वती रे गावान गावचो पार्वती गावान गावचो पारपती रे गावान गावचो पारपती गावान गावचो पार्वती रे गावान गावचो पार्वती गावान गावचो पारपती रे गावान गावचो पारपती गरस कैल भल रे बाजार दोके मोड्या दिया रे आधार गरज कर भल रे बाजार डोक्या मोड्या दिया रे आधार गरज कैल भल रे बाजार दोके मोड्या दिया रे आधार गरज कर भल रे बाजार डोक्या मोड्या दिया रे आधार गरज कैल भल रे बाजार दोके मोड्या दिया रे आधार थटपैया भिंगरे लैया सरपोळी शेळली रे गैया तटपैया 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 भिंगरे लैया सरपोळी शेळली रे गैया बाबा हवलदारा तू गावचे गावकरा बाबा हवलदारा तू गावचे गावकार बाबा हवालदार